कवरिंग केले गाडी हे केली कवरिंग केलं असं की ते बायो वेस्ट ते मागीर आमी स्टाफाक मागीर वयर करून चॅकींग ओपन करून भितर कवरिंगच्या भितर मागीर ते बियर ते वडका केसीस ब्रँड फिशर बियर 140 केसीस मागीर टुबॉक बियर 50 केसीस मागीर 440 केसीस वडकाची मगे 750 ml प्लस 90 केसीस 180 ml टोटल कॉस्ट total value as per market value 42 lakh 63,000 हॅरेसमेंट केला सर आणि गाडीचं व्हॅल्यू अराउंड 38 lakh टोटल सर किती टोटल व्हॅल्यू 80 lakh 63,000 ड्रायव्हर भेटलो सर ड्रायव्हर तो एकदा एक सांगता तर एक इन्व्हेस्टिगेशन चालू होतं